Let us see the remaining part of our lesson. On page number 10, my attention was fixed on the revival of the baby langur. Suddenly I had an uncanny feeling of being watched. I turned away from the coop and looked up. There sat the mother langur on her kitchen roof, watching every move I made. She simply sat there quietly, as if convinced that no harm was being done to her child. My attention was fixed on the revival of the baby langur. बघा या ठिकाणी काय सांगितलं लेखकाने, म्हणजेच वानराच्या पिलाच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी, त्याची तब्येत चांगली व्हावी याकडे लेखकाचे सर्व लक्ष लागले होते. सडनली मीन्स अचानकपणे, आय हॅड ॲन अनकॅनी फिलिंग ऑफ बीइंग वॉच. त्याचवेळी आपल्यावर कुणीतरी लक्ष ठेवून आहे अशी एक त्याला जाणीव होत होती. म्हणजे असं त्यांना जाणवत होतं की आपल्याकडे कोणतरी लक्ष ठेवून असल्यासारखं. आय टर्न अवे फ्रॉम द कूप अँड लुक अप. तर खुराड्यातून मागे वळून मी वर पाहिले, तर वर त्याला त्या छोट्या पिलाची आई स्वयंपाकघराच्या छतावर बसून आपल्याकडे निरखून पाहत होती हे त्यांना दिसलेलं होतं. शी सिम्पली सॅट देअर क्वाइटलीचा अर्थ या ठिकाणी काय घेतलेला आहे, शांतपणे. ॲज इफ कन्व्हिन्स्ड दॅट नो हार्म वॉज बीइंग डन टू हर चाइल्ड. म्हणजेच काय, जणू काही आपले ते जे पिलू आहे, म्हणजे त्या वानरींचं जे पिलू आहे, छोटं पिलू, ते अगदी सुरक्षित आहे याची तिला चांगल्या प्रकारे खात्री पटल्यामुळे ती काय झाली होती, शांतपणे त्या ठिकाणी त्याच्याकडे बघत होती. कुठे बसून होती ती, तर स्वयंपाकघराच्या छतावर त्या ठिकाणी बसून होती. नाव सी नेक्स्ट पॅसेज. Meanwhile, the baby sensed the presence of his mother and started to sob and cry a little louder. I retreated from the door of the coop to allow the mother access to her baby. Now see this passage. Meanwhile म्हणजे च्या दरम्यानच्या काळात the baby sensed the presence of his mother. त्या पिलाला आपल्या आईच्या तिथे असण्याची चाहूल झाली होती. प्राण्यांच्या बाबतीमध्ये शक्यतो होत असते की आपलं बाळ जर घरी असेल, जसं गाय आणि वासरू तुम्ही बघितलं असेल, आपली आई जर जंगलातून घराकडे येत असेल तर त्या वासराला माहिती होते, चाहूल लागते, तर लगेच ते हमराला सुरुवात करते. तशाच प्रकारचं या ठिकाणी मीनव्हाईल द बेबी सेन्स द प्रेझेन्स ऑफ हिज मदर अँड स्टार्टेड टू सॉब अँड क्राय अ लिटल लाउडर. तर त्या दरम्यानच्या काळात नेमकं काय झालं होतं, तर जे काही वानरींचं जे पिलू होतं छोटं, ते छोटं पिलू आपल्या आईचा तिथे असण्याची चाहूल त्याला लागली होती. आणि जसं त्याला चाहूल लागली तसं तर तो मोठ्याने असं हुंदके देऊ रडू लागलं. आय रिट्रीटेड फ्रॉम द डोअर ऑफ द कूप टू अलाउ द मदर ॲक्सेस टू हर बेबी. आणि आईला तिच्या पिलाकडे जाता यावं म्हणून लेखकाने सुद्धा काय केलं, खुराड्याचं जे दार होतं तर त्या खुराड्याच्या दारातून तो माघारी वळला, कारण जेणेकरून त्याची आई खाली येईल आणि त्याला बघेल या उद्देशाने लेखकाने तशा प्रकारे माघार घेतली होती, माघारी वळले होते. नाउ सी नेक्स्ट पॅसेज. इमिजिएटली द मदर डिसेंडेड ऑन द फ्लोर ऑफ द कूप अँड पिक अप द बेबी इन हर आर्म्स. सी गेव द बेबी अ थ्रू body inspection to check his injuries and then cuddled him tightly in her bosom. The baby found great solace in her caring arms. Now see this passage. Immediately म्हणजे ताबडतोब, as early as possible. Immediately means काय होते, as early as possible, शक्य तितक्या लवकर. The mother descended on the floor of the coop and picked up the baby in her arms. म्हणजे त्या वानराची, छोट्या वानराची जी आई आहे, जसं लेखक तिथून कोंबड्याच्या खुराड्यापासून निघून गेले तसंच त्या ठिकाणी त्याची आई ताबडतोब खाली उतरून खुराड्यापाशी आली आणि त्या पिलाला काय केलं, पिकअप म्हणजे उचललं. पिलाला तिने काय केलं, उचलून धरलं. द बेबी इन हर आर्म्स. कुठे घेतलं त्या पिलाला तिने, आपल्या हातात उचलून घेतलं होतं. इन हर आर्म्स, आर्म्स म्हणजे बाहूमध्ये तिने घेतलं होतं, कवेमध्ये. बाहू म्हणजेच कवेमध्ये. She gave the baby through a body inspection to check his injuries and then cuddled him tightly in her bosom. बघा आता त्या छोट्या पिलाची जी आई आहे, ते आई म्हटल्यानंतर तिने काय केलं, आपल्या पिलाला
झालेल्या ज्या काही जखमा असेल त्या जखमाची तिने बारकाईने तपासणी केली आणि त्याला अगदी आपल्या छातीशी घट्ट आवळून धरलं होतं, घट्ट कवटाळलं. आणि एवढंच नाही, द बॉडी फाउंड ग्रेट सोलेस इन हर केअरिंग आर्म्स, आणि तिच्या मायेच्या मिठीत पिलाला दिलासा मिळाला. तुम्ही बघितलं असेल प्राण्यांच्या बाबतीमध्ये जनरली, जसं कोंबडी आणि कोंबडीचे पिले जर असं काही त्यांच्यावर असं काय कुठल्या प्रकारचा जर हल्ला होत असेल, कोणी मारत असेल, तर ते कोंबडी काय करते, कोंबडीच्या पंखामध्ये बाकी छोटे छोटे पिले काय करतात, दडून बसतात. म्हणजे ते दडून बसल्यामुळे काय होईल की त्या ठिकाणी त्यांना एक दिलासा मिळतो की आपली आई आपल्यासोबत आहे. तशाच प्रकारचं हे जे वानर आहे, म्हणजे छोट्या वानराची आई, तिने काय केलं तर आपल्या छोट्याशा पिलाला तिने आपल्या बाहूमध्ये पकडलं, जेणेकरून त्याला काय होईल, दिलासा मिळेल, त्याला थोडा धीर येईल यासाठी. आणि त्या छोट्याशा बेबी लंगूरलासुद्धा आईचा आधार झालेला होता. द मदर सॅट स्टील विथ द बेबी इन हर लॅप मीन्स मांडी फॉर अ फ्यू मिनिट्स. It was almost as if she was pondering over her options and trying to figure out she could keep the baby safe from further assault. Assault means attack. Attack means हल्ला करणे. म्हणजेच पुन्हा आणखी काही हल्ला वगैरे होते की काय. असॉल्टचा मिनिंग काय होतो, अटॅक. तर काही मिनटं त्याला आपल्याजवळ धरल्यानंतर तिने काय केलं, त्या छोट्याशा पिलाला मांडीवर घेऊन आई वानरी जी आहे तशीच बसली. म्हणजे तिने विचार करत बसली होती, निसे बसून नव्हती राहिली. स्तब्ध होती का ती? नाही, ती विचार करत होती. आपल्या पिलाला तिने जवळ घेतलं आणि ती विचार करू आली, पुन्हा हल्ला जर झाला तर पिलाला वाचवण्यासाठी काय करता येईल, असा ती तिच्या मनामध्ये विचार त्या ठिकाणी करीत ते बसली होती, बघत होती इकडे तिकडे. नाव नेक्स्ट पॅसेज. फॉर अ फ्यू सेकंड द मदर लंगूर लुक स्ट्रेट इन टू माय आईज. इवन टुडे I cannot forget that look in her eyes, showering silent gratitude on me for saving her child. I was overwhelmed by the emotion, the sentiment, and the way she said thanks to me. There sat a universal mother holding a stricken child in her lap. Now see this passage line by line in translation. Line by line translation. For a few seconds. For a few seconds means काही क्षणासाठी. द मदर लंगूर लुक स्ट्रेट इन टू माय आईज. इन टू माय आईज. इन टू हे प्रेपोजिशन या ठिकाणी वापरलेलं आहे. म्हणजेच काय, माझ्या डोळ्यामध्ये म्हणजेच काय, लेखकाच्या डोळ्यामध्ये त्या बेबी लंगूरच्या आईने डोळे घालून पाहिलं, म्हणजे स्ट्रेट लक्ष दिलं. दोघांचे लक्ष एकमेकाकडे गेलेलं होतं, मनात तात्पर्य असं. Even today, I cannot forget that look in her eyes, showering silent gratitude on me for saving her child. That means आपल्या पिलाचं रक्षण केल्याबद्दल ती जे माकड होतं, म्हणजे बेबी लंगूरची जी आई होती, त्या आईने अगदी कृतज्ञता व्यक्त करणारे तिचे डोळे मी आजही लेखक या ठिकाणी विसरू शकत नाही. इतके त्यांना त्या बेबी लंगूरच्या आईच्या डोळ्यामधून भाव जाणवत होता, कृतज्ञता व्यक्त करण्याचा भाव त्यांना दिसत होता. I was overwhelmed by the emotion, the sentiment, and the way she said thanks to me. There sat a universal mother holding a stricken child in her lap. Lap means मांडी. तर तिच्या डोळ्यामधले ते भाव आणि माझे आभार मानायची तिची पद्धत पाहून मला भरून आले. ओव्हरव्हेल्म म्हणजे काय होते, भरून येणे. ओव्हरव्हेल्मचा अर्थ होतो भरून येणे. म्हणजे कृतज्ञता व्यक्त केल्यानंतर, आपल्याविषयी जर कोणी कृतज्ञता व्यक्त करत असेल तर आपल्याला सुद्धा आपलं मन भरून येत असते. तसंच या ठिकाणी जे बेबी लंगूरची आई होती, तिने जसं लेखकाची कृतज्ञता व्यक्त करत असताना लेखकाच्या डोळ्यात पण पाणी आलेलं होतं आणि इव्हन त्या बेबी लंगूरच्या आईच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं होतं. म्हणजे मी त्या ठिकाणी काय झालं होतं, भारावून गेलो होतो बाय द इमोशन. म्हणजे ते जे काही भाव होते एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघण्याचे, त्यामुळे मी अगदी काय झालं होतं त्या ठिकाणी भारावून गेलो होतो. द वे शी सेड थँक्स टू मी. देअर सॅट अ युनिव्हर्सल मदर होल्डिंग अ स्ट्रिकन चाइल्ड इन हर लॅप. म्हणजेच काय, माझ्यासमोर आपल्या दुःखी कष्टी बाळाला कवेमध्ये घेऊन दिलासा देणारी एक साऱ्या विश्वाचीच आई तिथे बसली होती, असं त्या ठिकाणी लेखकाला जाणवत होतं. कारण त्या छोट्याशा बेबी लंगूरला इतक्या दुखापत झाल्या होत्या, इतक्या जखमा झाल्या होत्या, तरी देखील आईने काय केलं होतं, त्याला छान आपल्या मांडीवर घेऊन त्याच्या पूर्ण जखमांची तपासणी केली आणि कुठेतरी आपल्याला याला घेऊन जावं लागेल, सुरक्षित ठिकाणी घेऊन जावं लागेल याचा ती सतत विचार करत होती. कारण आपल्याला आता अटॅक करता येणार नाही, हल्ला करायचा नाही आहे.
आपल्याला या हल्ल्यापासून वाचवायचं आहे व आपल्याला या हल्ल्यापासून मुक्त व्हायचं आहे, या विचारामध्ये ती आपल्या छोट्याशा बाळाला घेऊन कुठे जायचं असा विचार करत त्या ठिकाणी त्याला मांडीवर घेऊन बसलेली होती. आणि खरोखरच ही जी आई आहे, म्हणजे त्या बेबी लंगूरची जी आई आहे, ही अतिशय दुःखी कष्टी बाळाला आपल्या कवेमध्ये घेऊन त्या ठिकाणी ती माता त्या ठिकाणी बसलेली होती. नाऊ सी नेक्स्ट पॅसेज. देन इन अ फ्लॅश सी जम्प विथ हर बेबी क्लिंगिंग टू हर बेली अँड रीच अवर kitchen roof. She surveyed the area for the vicious male langur and then leaped away in the direction opposite to the place of the violent encounter. म्हणजेच काय या ठिकाणी व्हिसियस म्हणजे काय होतो? व्हिसियस म्हणजे इव्हिल, दुष्ट, विकेड म्हणलं जातं त्याला. देन इन अ फ्लॅश सी जम्प विथ हर बेबी क्लिंगिंग टू हर बेली. इन अ फ्लॅश म्हणजे अगदी क्षणार्धात तिने काय केलं? बेबी लंगूरच्या आईने काय केलं तर आपल्या पिलाला पोटाशी घेऊन, तुम्ही बघितलं असेल जे वानराची छोटी छोटी पिलं असतात ते काय त्यांच्यासारखं चालत नाही जात, तर ते काय करतात, लहान पिलांना आपल्या पोटाशी काय करतात, बिलगून घेतात. आपल्या पिलाला पोटाशी घेऊन तिने आपल्या स्वयंपाकघराच्या छतावर उडी मारली आणि छतावर गेल्यानंतर काय केलं नंतर तिने शी सर्वेड द एरिया फॉर द व्हिसियस मेल लंगूर. आणि त्या ज्या निर्दयी माकडानं त्या पिलाला मारलं होतं त्या वानराचा कानोसा घेत तिने आजूबाजूचा परिसर त्या ठिकाणी छतावरून बघू लागली होती. अँड देन लिफ्ट अवे इन द डायरेक्शन अपोजिट टू द प्लेस ऑफ द व्हायलंट एन्काउंटर. आणि ज्या बाजून तो भीषण हल्ला झाला होता त्याच्या विरुद्ध दिशेला तिने काय केलं होतं, झेप घेतली होती. तिने ते वानरीन आणि ते छोटं पिलू त्या ठिकाणी दुसऱ्या विरुद्ध बाजूने जिथे नर वानर गेलं असेल त्याच्या अपोजिट बाजूने तिने जाण्याचा मार्ग ठरवलेला होता. नाव सी last passage of this lesson. The brief meeting with the mother and the baby langur convinced me that interspecies communication and mutual trust is indeed a reality, and should anyone strike the right chord, the relationship hums into action. The mother langur showed me that food was not the only means of communication between man and animal, but that there were other means of establishing a bond through trust, compassion and mutual understanding. Now see this passage. म्हणजेच काय या ठिकाणी काय सांगितलं बघू आता लाईन बाय लाईन मीनिंग ऑफ दिस पॅसेज. द ब्रीफ मीटिंग विथ द मदर अँड द बेबी लंगूर कन्व्हिन्स मी दॅट इंटरस्पेसिस कम्युनिकेशन अँड म्युच्युअल ट्रस्ट इज इंडीड अ रियालिटी, अँड शुड एनीवन स्ट्राईक द राईट शॉट द रिलेशनशिप हम्स इन टू ॲक्शन. म्हणजे ती आई आणि पिलांच्या त्या ओझरत्या भेटीने मला अगदी खात्री पटली की प्राणी मात्र जे असतात त्यांच्या एकमेकातील जो संवाद आणि परस्पर दृढ विश्वास ही खरोखरच एक सत्याची गोष्ट आहे. खरोखरच सत्याची गोष्ट आहे. द मदर लंगूर शो मी दॅट फूड वॉज नॉट द ओनली मीन्स ऑफ कम्युनिकेशन बिटवीन मॅन अँड ॲनिमल, बट दॅट देअर वेअर अदर मीन्स ऑफ एस्टॅब्लिशिंग अ बॉन्ड थ्रू ट्रस्ट, कंपॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग. म्हणजेच काय तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे तर एकमेकाच्या मनाच्या तारा जर योग्य रीतीने जोडल्या गेल्या तर ते नाते अधिक सुरेल बनते. त्या आई वानरीनं काय केलं तेच दाखवून दिलं होतं. मनुष्य व प्राणी यामधील संवादाचं साधन फक्त अन्न नसून त्यांच्यातील जे नाते आहे ते दृढ होण्यासाठी परस्पर विश्वास, अनुकंप आणि सामंजस्य यासारखे अधिक मार्ग देखील आहेत. बघा या ठिकाणी कंपॅशनचा अर्थ काय होतो, दयाळू किंवा सामंजस्य. अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणजेच त्या ठिकाणी सांगितलेलं आहे म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणजे सामावून घेणे. म्युच्युअल अंडरस्टँडिंगचा अर्थ काय होते, सामावून घेणे, सामायिक वृत्ती. कंपॅशन म्हणजे दयाळू, सिम्पॅथी सहानुभूती अशा, आणि ट्रस्ट म्हणजे श्रद्धा विश्वास. तर केवळ मनुष्य व प्राणी यामध्ये संवादाचं साधन फक्त अन्न नाही आहे, तर त्याच्यातील जे काही नाते आहे दृढ होण्यासाठी एकमेकावरील विश्वास, अनुकंप किंवा सहानुभूती आणि सामंजस्य, त्यालाच आपण म्युच्युअल अंडरस्टँडिंग असं म्हणतो, यासारखे सामंजस्य असणारे इतरही अनेक मार्ग आहेत. 55 years have passed since that day. I am now 70 years old, but I still fondly remember that encounter of a special kind. आज त्या दिवसाला आता किती वर्ष उलटून गेली आहेत, 55 वर्ष उलटून गेली आहेत. मी आज 70 वर्षाचा आहे, पण त्या अविस्मरणीय भेटीची आठवण आजही लेखकाच्या मनाशी
प्रेमपूर्वक त्यांनी जपली आहे. थँक्यू.